नमस्कार, मी ऋतुजा स्वाद संस्कृतीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। तर हिवाळ्याचे दिवस चालू झाले आहेत आणि या हिवाळ्यामध्ये गरमागरम अशी कढी पिण्यात एक वेगळीच मजा असते। तर हीच कढी आपण थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, ती म्हणजे मसाला कढी। आणि ती कशी बनवायची हे आता आपण बघूया। ती मसाल्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, अख्खे धणे, जिरे घेतलंय, त्याच्यानंतर काळी मिरी आहे, 2 मिरच्या आहेत, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि आलं आहे। सो आता हे आपण छानपैकी आधी मिक्सरमधून वाटून घेणार आहोत। आपण मस्तपैकी असं हे सगळं वाटून घेतलेलं आहे। तर आता आपण इथे एका भांड्यामध्ये आधी ताक घेतलेलं आहे छानपैकी आणि इथे मी बेसनचं पीठ घेतलं आहे। बेसनचं पीठ मी पोहे खायचा चमचा असतो ते मी साधारणतः 4 चमचे पीठ टाकणार आहे। ह्याचंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। आणि तुम्हाला जर जास्त बेसन आवडत नसेल तर तुम्ही कमीसुद्धा टाका आणि याने थोडासा घट्टपणा येतो आपला कढीला। आणि हे छानपैकी असं मिक्स करून घेणार आहोत आपण। आणि हे मिक्स करताना याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि हे छानपैकी आता ढवळून घेऊया। बेसन व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि मग आपण तडका देऊया। तर आता आपण फोडणी देतोय कढीला, तूप टाकतोय आपण साधारणतः 2-3 चमचे तूप टाकलाय। त्याच्यामध्ये आता मोहरी टाकतोय आपण, जिरं, कढीपत्ता आणि जो वाटलेला मसाला आहे, कारण मसाल्याची कढी करतोय तो मसाला टाकायला विसरू नका कोणी। आणि हा मसाला आता छान मिक्स करून घेणार आहोत आपण आणि त्याची परतून घेऊया। आता हळद टाकूया, पत्तरपून म्हणतात याला, एक व्हाईट आणि ब्लॅक कलरचं असं पातळ सालींसारखं असतं, तर ते टाकायचं। त्याने कढीला छान असा सुगंध आणि छान अशी चव सुद्धा येते। अशा पद्धतीने छानपैकी मिक्स करून घ्यायचं। 2 ते 3 मिनिटं परतायचे तुपावर छानपैकी। आणि आता आपलं महासाचा म्हणजे छानपैकी जे आपण बेसन आणि मीठ मिक्स करून घेतलेलं आहे ताकामध्ये, ते मिक्स करायचं आहे। फोडणी अशी फोडणी मस्त तरतरली पाहिजे आणि छानपैकी आता त्याला उकळून घ्यायची आहे कढी। ताक टाकल्यानंतरच खूप मस्त असा वास येतोय कढीचा। थोडी मध्ये मध्ये ढवळायची म्हणजे सगळं व्यवस्थित असं मिक्स होईल। पाव चमचा ठेवलं, व्यवस्थित छान ढवळून झाल्यानंतर जेव्हा कढी गरम झाली आहे आपल्याला वाटेल तेव्हा ही कसुरी मेथी घ्यायची थोडीशी आणि ती चोळून टाकायची। ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडली नाही तर तुम्ही नाही टाकली तरी चालते, पण याने एक वेगळा सुगंध आणि एक वेगळी टेस्ट येते कढीला। सो आता थोडीशी उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत, कारण एकदम पण जास्त उकळली कढी तर कधी कधी तुमचं ताक फाटतं। थोडीशी वरती लागली की बंद करून टाकायचं गॅस। सो अशी आपली छानपैकी कढी तयार आहे। तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल मसाल्याची कढी तर नक्की कमेंट करा, दुसऱ्यांसोबत शेअर करा, तुम्ही करून बघा आणि मला नक्की कळवा कशी वाटते। आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या रेसिपीजसाठी नोटिफिकेशनचा जो बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करून ठेवा।